काम ही एक अशी गोष्ट आहे जी भल्या भल्या लोकांना करावी लागते, मग ते कोणीही असू. पण आपल्या या कामामुळे आपली एका भूतावर तर भेट होणार नाही ना. आणि जर झालीच तर मग तुम्ही काय कराल हे मला नक्की सांगा. पिझ्झा डिलिव्हरी बॉय, एक भयकथा. पण आपण आपल्या चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. आणि हो, इंस्टाग्राम ID म्हणजेच tejas.story. आपली कथा कशी होती मला नक्की सांगा. आशिष 23 ते 25 या वयोगटातला मुलगा तो. घरची परिस्थिती ही थोडी बिकट होती, म्हणूनच शहरामध्ये तो एक पिझ्झा डिलिव्हरी बॉयचं काम करत होता. साधारण 15 ते 20 दिवस झाले असतील. तो इथे नवीनच होता. रात्री 10:30ची ती वेळ असेल. तो आपले सगळे काम उरपून त्याचे ते मोठे शॉप हे बंद करणार होता. पण त्याच क्षणी त्याला एक फोन आला आणि त्या फोनवर त्याला सांगितले की त्याला एक पिझ्झा डिलिव्हरी करायची आहे. एक मोठा भला पिझ्झा त्यांनी मागवला होता, पण तो आवाज काही वेगळाच होता. आशिषला मनात धडकी भरली, पण फोन ठेवला. राग येणं हे स्वाभाविक होतं, पण शेवटी ते कामच. आपल्या या कामामुळे कोणाचं तरी पोट भरणार आहे याचा त्याला आनंद होता. त्याने तसंच जाऊन आतमध्ये ऑर्डर दिली आणि बघता बघता 15 ते 20 मिनिटांनी तो ते ऑर्डर घेऊन निघाला. पावसाळ्याचे ते भले मोठे दिवस. आपला रेनकोट घालून आपल्या बाईकला चांगल्या त्या बॉक्समध्ये ठेवून तो पिझ्झा घेऊन तो निघाला होता. पण नंतर त्याला कळले की हे ऑर्डर घेऊन तिने चूक केली होती, कारण की मॅप प्रमाणे हे अक्षरशः शहरापासून अर्धा ते पाऊण तास लांब होते. आता हे कॅन्सल करणे देखील शक्य नव्हते, म्हणून त्याचं ते नुकसान करत तो तसाच जाऊ लागला. बघता बघता भले मोठे जंगल आले आणि त्या जंगलात तो पाऊस. पण त्याला असे वाटत होते की जणू त्या जंगलामध्ये कोणाचे तरी अस्तित्व आहे. आणि हो, एकही गाड्या नव्हत्या त्या साईडला, पण तरी त्याला असे वाटत होते की कोणीतरी त्या झाडांच्या मागून त्याला त्या नजरेने पाहत आहे. त्याने इकडे तिकडे लक्ष दिले नाही आणि बघता बघता तो एका वळणावर पोचला. त्या मॅप प्रमाणे तो त्या वळणावर जाणार, पण तिकडच्याच एका स्थानिक माणसाने सांगितले, "ओ भाऊ, आता तुम्ही इथे कुठे चालला?" पण त्याच वेळेला फोन आला आणि त्या फोन मधला तो व्यक्ती बोलला, "लवकर या." एवढे शब्द आशिषने ऐकले आणि त्या प्रश्न केलेल्या माणसाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून तो तसाच निघून गेला. पण तो माणूस मागून बोलला, "तिथे जाऊ नका." पण हे मात्र त्याने ऐकलं नाही. आशिष हा तसाच जात होता आणि अक्षरशः 10 मिनिटांनी तो भला मोठा बंगला हा लांबूनच दिसू लागला होता. पावसाचे दिवस असून देखील तो लांबून चमकत होता, पण जवळ जाताच त्याला जाणवले की त्या बंगल्यातले सगळे लाईट हे बंद होते. मनात प्रश्न केला, एवढा मोठा बंगला आणि किती जण राहत असतील इथे? तिने गाडी ही तशीच गेटच्या बाहेर लावली आणि गेटवर जाऊन तिकडची ती कडी वाजवू लागला. "मॅम, सर, कोणी आहे का?" पण कसलाच प्रतिसाद येत नव्हता. म्हणून त्याने तो गेटचा एक भाग खोलला आणि आतमध्ये गेला. तो बंगला हा नजरेत पुरत नव्हता असं झाले होते. साधारण काही पावलं चालून त्याला तिकडे तो दरवाजा दिसला. तो दरवाजा हा ठोकू लागला. "कोणी आहे का?" आणि त्या क्षणी
वरतून काही आवाज येऊ लागला. तो थोडा लांब आला आणि वरती खिडकीमध्ये पाहिले तर त्यांनी पाहिले की साधारण एक 35 वर्षाची बाई असेल, लाल साडी घालून, कपाळावर मोठे कुंकू, आणि त्या अवस्थेत ती तशीच एकटक आपल्या त्या सफेद डोळ्याने आशिषकडे पाहत होती. आशिषला हे पाहून थोडं आश्चर्य वाटले, कारण की लाईटी जरी सगळे बंद असले तरी ती मात्र चमकत होती आणि याला दिसत होती. पण त्याच क्षणी कोणीतरी दरवाजा उघडला आणि आशिष हा प्रेमाने जवळ गेला, कारण की त्यांनी पाहिले की तिकडे साधारण एक 7 वर्षाचा मुलगा असेल. आशिषने त्याचा हात पुढे केला आणि तो पिझ्झा दिला. त्या मुलाने तो पिझ्झा घेतला आणि एका क्रूर आवाजात बोलला, थँक्यू. आणि तो तसाच मागे फिरला आणि आत जाऊ लागला. पण आशिष बोलला, अहो सर, माझे पैसे द्या ना. त्या मुलाने तशीच नजर मागे केली आणि आशिषला थोडे आश्चर्य वाटले, कारण की त्यांनी पाहिले की त्याची देखील नजर ही आता थोडी बदलली होती. त्याचे डोळे हे लाल झाले होते आणि तो हळूहळू निळा पडत होता. पण त्याच वेळेला तो बोलला, पैसे देतो ना, या आतमध्ये. पण आतमधले ते वातावरण पाहून आशिषला भीती वाटू लागली होती. आशिषने लांबूनच सांगितले, नाही नको, तुम्ही द्या पैसे. तो मुलगा हळूहळू आत जाऊ लागला, पण जणू बाहेर थंडीही वाजू लागली होती आणि पाऊसही पडतच होता. म्हणून आशिषला नाइलाजाने आतमध्ये जाऊ लागले. आशिष आतमध्ये गेला. त्या काळोख्या अंधारामध्ये त्या मुलाच्या मागे मागे गेला, पण क्षणभरातच तो मुलगा हा गायब झाला. आणि आशिष हा बोलू लागला, सर कुठे आहेत तुम्ही सर. आशिषच्या बोलण्यामध्ये त्याची ती घाबरट जाणवत होती. म्हणून आशिष मनातल्या मनात बोलला, जाऊ दे तिकडे, मी माझ्या पॉकेटमधनच पैसे देईल. आशिष मागे फिरला आणि त्यांनी पाहिले की तो दरवाजा हा स्वतःहून बंद झाला. आशिष जवळ गेला आणि तो दरवाजा खोलायचा प्रयत्न करू लागला, पण तो दरवाजा काही उघडत नव्हता. पण कोणीतरी आशिषच्या खांद्यावर हात ठेवला आणि आशिषने त्या दबक्या नजरेने मागे पाहिले आणि त्याने पाहिले की एक व्यक्ती त्याच्या मागे उभा होता. तो बोलला, कुठे जायचंय तुम्हाला? आशिषने प्रेमाने सांगितले, सर मी पिझ्झा दिला, मी माझे पैसे घ्यायला आलो, पण दरवाजा बंद झाला. पण तो व्यक्ती हा हसू लागला, आता काळजी करू नको, तुझे पैसे तुला भेटतील. आणि आशिषने प्रेमाने धन्यवाद बोलला. पण त्याच वेळेला आशिषची नजर खाली गेली आणि तो जोरात किंचायला, कारण की त्यांनी पाहिले त्या व्यक्तीला खाली पाय नव्हतेच, जणू तो एका हवेत तरंगत होता. आणि आशिषने त्याच्या नजरेत नजर मिळवली तर त्यांनी पाहिले की तो अक्षरशः पांढरा पडला होता आणि त्याला कमरे खालून काहीच नव्हते. आशिषने त्याला तसाच धक्का दिला आणि तो वरती हळूहळू जाऊ लागला घाबरलेल्या अवस्थेमध्ये. पण वरतून काही आवाज आला. आशिषची नजर ही मागे गेली आणि त्याने पाहिले की तीच बाई ही आशिषकडे तशीच पाहत होती. आशिष पळत पळत तिच्याकडे गेला. अहो मॅडम ऐका ना, हे बघा काय झालंय, तो कोण आहे सांगा ना. आणि त्या बाईने देखील एक क्रूर हास्य केले आणि बोलली, घाबरू नको, आता तू पण आमच्यावर येशील, तुला पण आम्ही मारू. आणि आशिष बोलला, काय बोलताय तुम्ही, तुम्हाला काय कळतंय का? आणि ती बाई तिने आपली पाठ दाखवली आणि त्यांनी पाहिले
की त्या बाईच्या पाठीमागे एक मोठा सुराहा खुपसला होता. आशिष जोरात किंचायला. आशिष तसाच हा खाली जाऊ लागला. पण अचानक आता त्या मोठ्या घरामध्ये हा हसण्याचा आवाज येऊ लागला होता. आणि ती बाई आता क्रूर आवाजात बोलली, तू कुठेही जाऊ शकत नाहीस. आणि आशिष बोलला, नाही, हे असं होऊ नाही शकत. आशिष पळत पळत खाली गेला. पण त्यासमोर तोच भूत उभा होता ज्याला पाय नव्हते. मागे जावं तर ती बाई. सहज आशिषची नजर एका भिंतीकडे गेली आणि त्याने पाहिले की तिकडे 2 फोटो होते. त्यांच्यावर हार होते आणि तिथे लिहिले होते ती मरणाची तारीख. ते आजपासून 20 वर्ष आधीच मेले होते. आणि सर्वात आश्चर्याच्या गोष्टी म्हणजे त्या 2 फोटो हे त्या 2 भूतांचेच होते. आशिषला भोवळ येऊ लागली. कसाबसा तो दरवाजाजवळ जाऊ लागला. पण कळत न कळत त्या भूताचे ते हात हे लांबूनच आशिषच्या गळ्याजवळ येऊ लागले. आशिष जोरजोराने दरवाजा ठोठवत होता. पण जणू आता त्याच्या मदतीला कोणी येणार नव्हते. त्या पूर्ण घरामध्ये तो हसण्याचा आवाज हा गुंजू लागला होता. आणि ते दोन्ही भूत एकच बोलत होते, तू मरणार. असे वाटत होते की आता आशिष हा कोणत्याही क्षणी त्या भूतांच्या तावडीत येऊन मरणार आहे. आशिष तिथेच बसला आणि ते दोन्ही हात फोडून येताना पाहू लागला. ते हात जवळ आलेच होते. पण अचानकच तो दरवाजा उघडला गेला आणि तिथूनच एक माणूस आला आणि त्याने एक लॉकेट हे आशिषच्या गळ्यात टाकले. ते लॉकेट बघताच ते घर जणू तिथून किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. त्या माणसाने तसेच आशिषला उचलले आणि बाहेर आणले. त्याने आशिषला त्याच्याच त्या मोटरसायकलवर बसवले आणि तो स्वतः मोटरसायकल चालवू लागला. पण त्या बंगल्यामधनं एक केळसवाने आवाज येऊ लागला होता. तो व्यक्ती बोलला, बघू नकोस मागे. आशिषने मागे पाहिले नाही आणि तो व्यक्ती तसाच गाडी घेऊ लागला. साधारण 60-70 या गतीने. पावसाळा फार होता पण आता त्याच्या भीतीने चालणार नव्हते. हळूहळू ते लांब जाऊ लागले. पण क्षणभरातच आशिषची नजर त्या आरशामध्ये गेली आणि त्यांनी पाहिले की ते दोन्ही भूत यांच्या मागे तसेच येत होते. आशिषने त्या व्यक्तीला घट्ट पकडले आणि देवाचे नाव घेऊ लागला. काही काळ आला असेल. ते जंगल आले आणि काही वेळातच ते हळूहळू लांब जाऊ लागले. तो क्रूर आवाज आता शांत होऊ लागला होता. आणि हो, असे वाटत होते की एका नकारात्मक शक्तीमधनं आता ते एका चांगल्या ठिकाणी आले आहेत. पुन्हा तोच रस्ता आला जिथे आशिष हा तिथे वळला होता. तिथे येताच त्या व्यक्तीने आपली ती बाईक थांबवली आणि आशिष बोलला, अहो का थांबवते, ते लोक येतील. पण तो व्यक्ती बोलला, आता काळजी करू नको, तुला काही नाही होणार, जा. पण आशिषने सांगितले, म्हणजे मला सांगा ना काय झाले होते. तो व्यक्ती बोलू लागला, साधारण आजपासून 40 ते 45 वर्ष आधीची ही गोष्ट असेल. त्या काळी हे शहर हे जास्त विकसित नव्हती आणि गावं देखील. खूप छान गाव होते, अगदी सगळ्यांना आवडेल असे. आणि हो, तो माणूस जो तुला दिसतोय ना, त्याचं नाव धीरज असे होते. धीरज कांबळे बाहेरून शिकून आले होते. आणि हो, त्यांची पत्नी देखील बाहेरगावी शिकली होती.
त्या काही गावामध्ये सगळे श्रीमंत व्यक्ती आणि शिकलेले देखील. पण हळूहळू यांच्या पत्नीला इथे राहणे जमत नव्हते. तीही मुळात बाहेर गावचीच होती. धीरजलाही तिची समस्या कळत होती. तिचे ते बाहेरचे खाणे, राहणे यामुळे गावचे व्यक्ती हे त्यांच्याकडे एक वेगळ्या नजरेने पाहत असे. हळूहळू धीरजला या सर्वांचा राग येऊ लागला होता आणि तो राग तो तिच्या पत्नीवर काढू लागला होता. त्यांना एक मुलगा देखील झाला, पण यांच्यामध्ये काही पटत नव्हते. एक दिवशी यांचे भांडण खूप विकोपाला गेले आणि अक्षरशः गावकऱ्यांच्या रागामुळे त्याच्या त्या पत्नीने जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. आपल्या मुलाला हे विष दिले आणि हो, तेही पिझ्झामध्येच. त्या काही जरी इथे नसले तरी त्यांना घरी बनवता येत होते. कळत न कळत त्याच्या नवऱ्याला ही गोष्ट कळली. त्याने एक मोठा सुरा हा त्याच्या बायकोच्या पाठीवर खुपसवला. जुना वाडाच तो. तिकडेच असलेली तलवार घेतली आणि त्या बायकोने रागाच्या भरात धीरजच्या दोन्ही पाय कापले. शेवटी त्यांनी मरताना प्रण घेतले की आम्ही कोणालाही सुखाने राहून देणार नाही. आणि हो, जो कोणी इथून जाईल त्याला तर आम्ही मारून टाकू. गावकऱ्यांना ही सगळी गोष्ट कळली आणि त्यानंतर ते इथे कोणालाही जाऊन देत नसे. मी तुम्हाला देखील थांबवलं, पण तुम्ही गेलात. त्यानंतर आशिषने त्या व्यक्तीचे आभार मानले. घरी गेला आणि आपल्या एका मित्राला फोनवर झालेला सगळा प्रकार सांगितला आणि तो मित्र बोलला, अरे तू वेडा आहेस का? एकदा तरी विचारायचं. त्या ठिकाणी कोणी जात नाही. 5 वर्ष आधी आपला एक स्टाफ गेला होता, नंतर तो मरण पावला आणि असं करून सलग 2 स्टाफ हे मरण पावले. बहुतेक तुला सांगायचं राहिला असेल. आशिषने तो फोन ठेवला. आपल्या देवाचं लॉकेट काढलं. लांब कुठेतरी तो ते पाण्यात टाकून आला. पुन्हा एकदा घरी आला. आपल्या बेडरूम मध्ये प्रेमाने बसला. चला, एक नवीन जीवन भेटलं. काही काळ त्यांनी तिकडचे ते पुस्तक वाचले. झोप येऊ लागली म्हणून लाईट बंद करायला गेला. ते पुस्तक हे खाली पडले. आशिष हा खाली वाकला आणि त्याने पाहिले की बेडच्या खालीच तो मुलगा होता, 7 वर्षाचा, जो पांढरा पडला होता. आणि तो बोलला, पिझ्झा खूप छान आहे, मला अजून एक द्या ना. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली तर डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर मला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल आय डीवर किंवा इंस्टाग्राम आय डी tejas.story इथे मला शेअर करू शकतात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.